कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। चिपळूणमध्ये एक थरारक आणि हृदय हिलावून टाकणारी घटना घडली। सेवानिवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांची त्यांच्या राहत्या घरी निर्दयी हत्या करण्यात आली। चिपळूणच्या धामणवाडी परिसरात 68 वर्षीय वर्षा जोशी या राहत्या घरी मृत अवस्थेत सापडल्या। हातपाय घट्ट बांधलेले, अंगावरचे कपडे फाटलेले, या सर्व परिस्थितीवरून हे अत्यंत क्रूरपणे केलेलं खून असल्याचं स्पष्ट झालं। 68 वर्षीय वर्षा जोशी यांच्या हत्या प्रकरणाची गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी युद्ध पातळीवरती तपास सुरू केलाय। पोलिसांनी घराच्या आजूबाजूला असलेला जंगल परिसर शोधून काढलाय। मध्यरात्री उशिरापर्यंत हे सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि अजूनही तपास सुरू आहे। ओळखीच्या व्यक्तीचा हत्येमध्ये सहभाग असावा असा पोलिसांचा अंदाज आहे। ही सर्व घटना काय आहे ती आपण सविस्तरपणे पाहूयात। वर्षा जोशी यांचं माहेर दापोली तालुक्यातील दाभोळ येथील महाकाळ कुटुंबातील त्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागामधून निवृत्त झालेल्या होत्या। त्यांच्या पतीचं 11 वर्षापूर्वी निधन झालं। 15 दिवसांपूर्वी त्या दापोली येथे बहिणीसह आपल्या भावाकडे जाऊन आल्या होत्या। निवृत्तीनंतर त्या सगळीकडे फिरून आनंद घेत होत्या। 2 वर्षापूर्वी त्या नर्मदा परिक्रमा पूर्ण करून देखील आलेल्या होत्या। इतकंच नाही तर आताही त्या हैदराबाद दौऱ्यावरून जाऊन 15 ऑगस्ट रोजी परत येणार होत्या। या बातमी संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपले चिपळूणचे प्रतिनिधी निसार शेख जोडले गेले आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी, तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी थेट चिपळूणहून जोडले गेलेले आहेत। निसार शेख आपल्यासोबत जोडले गेले आहेत। निसार, चिपळूणमध्ये अतिशय मन हेलावून टाकणारी आणि थरारक हत्याकांड घडलेलं आहे। आतापर्यंत पोलीस तपासामध्ये काय समोर आलेलं आहे आणि पोलिसांना आतापर्यंत काय धागेदोरे मिळालेले आहेत? निसार। होय तेजस, मी सध्या वर्षा जोशींच्या घराबाहेर आहे आणि पोलीस तपासले काही मुद्दे आपल्या हातामध्ये आहेत। त्यातला पहिला मुद्दा म्हणजे घराचं मुख्य दार आहे ते आतून बंद होतं, पण दरवाजावरती जबरी उघडल्याचं कोणते दिसत नाही। याचा अर्थ खुनी परिचित असावा किंवा दुसऱ्या मार्गाने बाहेर गेला असावा। त्यामुळे आरोपी यांनी त्याच्या घराची रेकी केली असा संशय व्यक्त होतोय। दुसरा धक्का असा येते, वर्षा जोशी आपल्या मैत्रिणीबरोबर हैदराबादला इटापूर इथे देवदर्शन जाणार होत्या। त्यासाठी त्यांनी ट्रॅव्हल बुक केली होती। देवदर्शन करून त्या 15 ऑगस्टला परत येणार होत्या। त्यामुळे प्रवासासाठी त्यांनी बॅगा बनवून ठेवल्या होत्या। याचा अर्थ मारेकऱ्यांना त्यांचा टाइम टेबल आधीच माहिती होता। तिसरा मुद्दा असा होता की सीसीटीव्ही आणि डीव्हीआर गायब आहे। म्हणजे काढण्याची पद्धत अगदी प्रोफेशनल आहे, म्हणजे सामान्य चोरटा इतक्या व्यवस्थित पद्धतीने सीसीटीव्ही डिसेबल करू शकत नाही। चौथा मुद्दा असा आहे, त्यांच्या शरीरावरती बचावाची चिन्हे आहेत, नखाखाली त्वचेचे तुकडे आणि केस अडकलेले आहेत। फॉरेन्सिक लॅबमध्ये नमुने तपासले जात आहेत, तर श्वास कोंडून गुदमरून त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त होतोय। पाचवा मुद्दा असा येतो की घरात काही वस्तू जाणीवपूर्वक विस्कटल्या ठेवलेल्या आहेत। हा बहुतेक चोरीचा बनाव आहे, जेणेकरून तपास चुकीच्या दिशेने वळावा। तर त्यांचा मोबाईल पाण्याच्या टाकीत बादलीत फेकून देण्यात आला होता। 6वा मुद्दा असा येतो की श्वान पथक थेट घराच्या मागच्या जंगलात गेले, म्हणजे खुनी त्या मार्गाने निसटला असावा। गावकरी सांगतात मागच्या बाजूने एक जुन्या पायवरची रस्ता आहे जो फक्त स्थानिकांना माहित आहे। आणि शेवटचा जागा तेजस, घरातल्या पाळीव कुत्र्याने कोणताही विरोध केला नाही। याचा अर्थ खुनी वर्षा जोशींच्या अगदी जवळचा किंवा परिचय असण्याची शक्यता अधिक आहे। आतापर्यंत 5 पथके आहेत, त्यांच्यावर तपास सुरू आहे। जवळपास 12 लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे। त्याच्यामध्ये नातेवाईक आहेत, रिक्षावाले आहेत आणि त्याचे संबंधी व्यक्ती आहेत, त्यांची चौकशी करण्यात आली आहे। आणि आज संध्याकाळी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे स्कूलमध्ये येण्याची शक्यता व्यक्त होते। तेजस, अगदी निसार, आपण हत्या झाल्यानंतर अनेक जे निष्कर्ष समोर आलेले होते, जे प्राथमिक निष्कर्ष होते, त्याच्यामध्ये पहिला महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे चोरीसाठी हा खून करण्यात आलेला आहे असं समजलं जात होतं। मात्र हत्या झाल्यानंतर महिलेच्या अंगावरचे दागिने हे चोरीस गेले नाहीयेत असं प्राथमिक दृष्ट्या आपल्याला जी माहिती कळतीये ती आपल्याला या सगळ्या हत्याकांडामधून समोर येतेय। या माहितीमध्ये किती तथ्यता आहे की जे अंगावरचे दागिने आहेत ते या हत्या ज्यांनी केलेली आहे त्यांनी चोरून नेलेत की नाही चोरून नेलेत, यावरूनच बऱ्याचशा गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत। याबाबतची काही सत्य माहिती आहे का आपल्याकडे निसार? तेजस, आपण जर पाहिलं तर एकंदरीत त्यांच्या घरामध्ये असलेलं कपाट, त्या कपाटातल्या सामानांचे विस्कळून ठेवलं होतं। दुसरी गोष्ट, त्यांच्या अंगावरचे दागिने जसे तसे आहेत। त्यांनी फक्त दाखवलं गेलंय की एकंदरीत हे अशा पद्धतीने चोरीचा उद्देश दाखवला गेलाय, ह्या मागचं कारण वेगळं असू शकतं। दुसरी गोष्ट, कुठेही घरामध्ये इतर सामान म्हणजे कपाट सोडून इतर सामान जे आहे त्यामध्ये कुठेही हलवाहलवी केली गेली नाही, म्हणजे रिस्क ठेवले गेले नाही। त्याच्यामुळे ही चोरी हा म्हणता येत नाही। एकंदरीत ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीचा मुद्दा असू शकतो। दुसरी गोष्ट, आपण पाहिली की जवळपास 12 जणांची चौकशी केली, त्याच्यामध्ये त्यांचा पुतण्या आहे जी चौकशी करण्यात आली, 2 रिक्षावाल्यांची चौकशी करण्यात आली। त्यामुळे आता ह्याच्यापुढे नेमकं काय, म्हणजे नेमके जे गुन्हेगार नेमके कोण आहेत, कारण मास्टर माइंड आहेत, कारण जे सीसीटीव्ही आणि डीव्हीआर आहे ते गायब केले गेले, त्यामुळे प्रोफेशनल असू शकतात त्याच्यामुळे दुसरी गोष्ट
की अशा पद्धतीने आतापर्यंतची हत्या चिपळूणमध्ये कधीच घडली नाही. हे मोठं हत्याकांड आहे. अगदी या प्रकरणामध्ये 10 ते 15 जणांची चौकशी झालेली आहे. त्यांचं मूळ गाव हे दाभोळ आहे. दाभोळ आणि दापोली आणि चिपळूण अशा 3 गावांमध्ये त्यांचे परिचित काही नातेवाईक आहेत. दाभोळ, दापोली आणि चिपळूणमधल्या अनेक जणांची चौकशी झाली आहे. दाभोळ आणि दापोलीमधल्या काही नातेवाईकांची चौकशी झाल्याची माहिती कळतीये. याबाबत अगदी थोडक्यात माहिती. तेच खरं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकंदरीत जे नातेवाईक आहेत म्हणजे एकंदरीत त्यांचं घर जे आहे त्या घरापासून काही अंतरावर दीर आणि पुतण्या राहतो. त्यांची पुन्हा चौकशी करण्यात आली. त्यानंतर त्यांचं मूळ गाव दाभोळ आहे. त्या ठिकाणी सुद्धा चौकशी करण्यात आली. त्या लोकांना बोलवण्यात आलं होतं चौकशीला, अशी माहिती आपल्या समोर येते. त्यामुळे आता नेमकं काय म्हणजे घरका बेदी आहे की अन्य काय आहे, पोलीस त्यांना ताब्यामध्ये घेतील जे कोण आरोपी असतील ते, आणि ह्या सगळ्या प्रकरणाचा तपशीलवार खुलासा करते असं माहिती करते तेजस. अगदी धन्यवाद निसार. आमच्या प्रेक्षकांपर्यंत या सगळ्या हत्याकांडासंदर्भातील प्रत्येक अपडेट आम्ही पोहोचवत राहू आणि या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे नेमके काय आहेत ते येणाऱ्या काही दिवसामध्येच, काही तासामध्ये आपल्याला कळतील आणि त्यानंतर ह्या हत्याकांडामागचं नेमकं कारण काय आहे ते देखील समोर येणार आहे. धन्यवाद निसार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या बातमी संदर्भातले प्रत्येक अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ. वर्षा जोशी आपल्या मैत्रिणींसोबत हैदराबाद दौऱ्यावर जाणार होत्या. त्यासाठी त्यांची मैत्रीण त्यांना मोबाईलवर फोन करत होती. बुधवारी रात्री अनेक कॉल त्यांच्या मैत्रिणीनं केले, मात्र कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर त्यांनी गुरुवारी सकाळी फोन केले, मात्र प्रतिसाद मिळालेला नाही. त्यांच्या शेजारी असलेल्या श्री चौधरी यांना फोन करून वर्षा जोशी यांच्या घरी जाण्यास सांगितलं, मात्र त्यावेळी मागचा दरवाजा उघडा होता. यावेळी हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. मात्र दार तोडून नाही तर दार उघडून आत गेल्यानंतर त्यांचा खून झाल्याचं प्रथमदर्शनी पाहायला मिळतंय. त्यामुळे हा प्रकार कोणीतरी ओळखीतील व्यक्तीने केला असावा असा प्राथमिक संशय पोलिसांना आहे. हा खून प्रॉपर्टी किंवा चोरीच्या उद्देशानंच झाला असावा असा देखील पोलिसांचा अंदाज आहे. मात्र यामध्ये वर्षा यांच्या शरीरावरचे दागिने तसेच असल्याचं पाहायला मिळालं. जोशी कुटुंब हे चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातील आहे. त्यांच्या घराजवळच पुतण्याचं घर आहे, मात्र त्यांच्यात कोणतीही बोलचाली नव्हती. या प्रकरणी महिलेच्या सासरकडील एका नातेवाईक आणि गाव परिसरातील काही रिक्षावाल्यांची देखील पोलिसांकडून चौकशी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र या तपासात कोणताही धागादोरा हाती आलेला नाही. आता या परिसराजवळ असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सध्या चिपळूण पोलीस करतायत. विशेष म्हणजे घरातील सीसीटीव्ही डीव्हीआर देखील गायब आहेत, ज्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच वाढलाय. चोरी हा हेतू असू शकतो, पण हत्या इतक्या निर्दयी पद्धतीने केल्यामुळं वैयक्तिक वैर किंवा ओळखीतील व्यक्तीचा सहभाग नाकारता येत नाहीये. वर्षा जोशी ह्या शिक्षका म्हणून परिचित आणि लोकप्रिय होत्या. त्यांच्या हत्येमुळं गावामध्ये संताप आहे आणि विशेषतः एकट्या राहणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा समोर आलाय. निसार शेखसह तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.